आता हकडे पूनमकडे आणि पुष्पाकडे जाऊचो मेन कार्यक्रम तर या आणि गिफ्ट काय बाय नको गिफ्ट हां या बघा पुणग्या पुष्पासाठी खास गिफ्ट तर काय घालतं काय करतं साठाव घाटाव काहीतरी करून द्यायची साठाव घाटाव काहीतरी करतं तू काय नाही करायचं तुझा बहिणींका आता काय ते काय आणून तळे बाजारात जाऊन आणूचा लागला त्याने साडी आहे नको म्हणून सांगण्यानी मग साडी विचार बाय तू आणि मी गेलाव ना मामा तळे बाजारात गेलो म्हणून सांगा कळला मामा तळे बाजारात गेलो म्हणून सांगा जा बाबा बस बसतय रे बाबा गिफ्ट घेऊन भावान मोठाच गिफ्ट आणलाय ना खोलू गिफ्ट धर गो पुष्पा धर मरता पुष्पा रागावला आता थांब थांब माहिती फोटो काढूचा थांब थांब असो मामाने आणलेलं गिफ्ट ते का नकोच रमा दे त्या लय मस्ती आहे अरे गिफ्टच घेत नाही बाय बाय घेत नाही बाय घेऊन जाऊया घरात मुकेश गाडी यांस कडून सुप्रीम बेट पोलीस नाही ताबडतोब काय कळतच नाही मला काय जेवतंय सुधरत नाही मला तुमका गिफ्ट दिले ते मला कसा तरी भूक लागली माझी भूक तर विसरलंय तुमका बी गिफ्ट दिल्यावर चला शिस्तीच रे काळोख बघा वाटेवरनं बघित चला बाय पुढे धावतस तर मोबाईल नाही घेतलं वाटी रवा नमस्कार मित्रांनो कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. तरी बघा फलटण चैतन्य इलो दीपिका इला आणि आज भाऊबीज आणि भाऊबीज पिंक्याकडनं इलय करून त्यामुळे आता हकडे पूनमकडे आणि पुष्पाकडे जाऊचो मेन कार्यक्रम तर या आणि गिफ्ट काय बाय नको गिफ्ट हां या बघा पुणग्या पुष्पासाठी खास गिफ्ट तर चला काळोख बघा किती तो हे दिसता रे करीत राहा दिसता ते नाही दिसला तरी तर मंडळी गिफ्ट मेन ता मेन तुमच्यासाठी ता महत्त्वाचा गिफ्ट काय बाबल्यान भाऊबीजेचा गिफ्ट काय दिल्यान बहिणींका अरे सरळ येवा तर ता तुम्ही आता डायरेक्ट पूनम पुष्पाकच विचारा काय देतलो तो बाबलो चला जाऊया हे धावा नको बघित चला पुढल्या रन चला लाइटिंग बघा एकदम खतरनाक चला झालंच नाही अजून 9 वाजतील स्पेशल आहे बघा मच्छी मटन बिटन पुण्यान केलंय ना आज मरणाचाच मेनू आहे पुष्पाचा अजून व्हायचाच काय पुष्पा फटाकडे काय रे लावा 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 चला चला पटापट लावा नाही तर मी लावू सुरुवात करतो खया अरे लाव पटाक काय लावत धरून रे मॉप पेटाक वेळ लागतात एका माचीची कांडी 100 चपवले थांब पेट असा नाही अजून वेळ आहे का थांब मस्त ही लाव छे लागली तर काय करतं साठाव घाटाव काहीतरी करून द्यायची साठाव घाटाव काहीतरी करतं तू काय नाही करायचं तुझा साडी बाहेर काढ कोणा बाईक साडी मग तू ड्रेस आणायचो होतो फ्रॉक ता नाही बहिणींका आता काय ते काय आणून तळे बाजारात जाऊन आणूचा लागला त्याने साडी आहे नको म्हणून सांगण्यानी मग साडी आहे विचार बाय तू आणि मी गेलाव ना
मामा तळी बाजारात गेलो म्हणून सांगा. कळला? मामा तळी बाजारात गेलो म्हणून सांगा. मामा तळे बाजारात गेलो म्हणून सांगा. चैतन्य बाईनी मी तळे बाजारात ना जाऊन इलाव ना इतर काय हळूहळू शिस्तीत किंचित पकडतात बोटाने. बाय ऐतेची पकडूची नसता, सरळ घट्ट पकडायची. ओवाळी ते भाऊराया वेड्या बहिणीची ही वेडी माया. पण एका बहिणीबद्दल लय प्रेम आवतू पजयानंदन का बहिणीबद्दल पाकिटात पैसे घातले पैसे आणि म्हणता रुपयावर म्हणता पैसे घालतोय हल्ला नाही खायचून तो तळीयत घाल काय रे तळीयत ठेवा चायला ते बाईन साठमॅट केल्यान त्यांका. गिफ्ट आणूक आमका वेळ नसल्या कारणान सगळ्यांनी प्रेझेंट पाकिटा केलेली आहेत. हा बाय मला नोकरे का येत आईला पुष्पाचा काय अजून होईत नाही. होय पुष्पाचा होऊन देत काय त्या 1000 रुपये घालतात पदा तू भांड्याचं बोको आणले एका त्या काय काय भांड्याचं खोको काय माणसात विचार बाय. आम्ही असं देऊ शकत ते हे काय विचार चैतन्य तळे बाजारात गेला की नाही विचार तो नाही तर खराब बोलणार माहिती आहे ना तुका. आता मी म्हशीचं दूध वी सगळं काढून गेले खोटं सांगत ना. चला चला बसा ये पकडा येवा कॅमेरो जा बाबा बस बसतय रे बाबा गिफ्ट घेऊन कबाटी मध्ये भाऊ एकटीच बसलो अभी मोठा सगळ्यांची उतू लागली. चल भावा दे भावान मोठाच गिफ्ट आणलाय ना. खोलू घेऊ गिफ्ट माका पुष्पा येऊन द्या पुष्पा नक्कीच तिथे भांडी असतली नक्कीच भांडी असतली. ए तुझ्या तोंडावर दिसता भांडी होती. ऑब्जेक्ट जोडा कॅमेऱ्यातच लक्ष पुष्पाचा ऑर्डर टाकला गायब करते नाही हा पुरा टाकला चैतन्याकडे मग बघ माझ्या पाया पड आमच्या पण पाया पड. योग्य का अरे गिफ्टच घेत नाही बाय घेऊन जाऊया घरात. कॅमेरा मध्ये बॉची राहा आहे कशी उभी राहा. आणि त्या गिफ्ट माझ्या फुलात असा गिफ्ट बाय सरळ पाठी मुकेश गाडी यांस कडून सुप्रीम बेट पोलीस नाही ताबडतोब अरे शिस्तीत कोला काय केलास. पुष्पाचा दोघांची ही बघा वाट लगेच ताबडतोब कोलूक घेतलेली मोठा गिफ्ट म्हटले. यो एक पिरपिरो हा तुमचो
पुष्पक घे खाली. ते नाही आहेत. कितीची पाहिजे? 500 रुपये ऍडव्हान्स द्यायचे तू. ऑलरेडी घेतलेले 500 रुपये. मी अजिबात 1 रुपये पण देणार नाही. रो मग 1 रुपया पूर्ण खोलायचो पूर्ण. नाना सहभाग याच्यात कलाकार कोण होते माका ताव सांग. मी पिंक्या असला पिंक्या तर बघा पूर्ण खोलल्याशिवाय प्रेक्षकांका दिसाक नको. मी साधा माझा अंदाज बरोबर मतलब मुळ्याची भाजी मी सांगलेले नारळात म्हणून. गिफ्ट बघा त्याच्यात सहभाग कोण नाना नाना टाकले नानाचा करणार आता बघू. पण सांगितलं म्हणते सांगा. सुपारी भावे जिंका. भाजी तुका नारळ पंकज मामा सुपारी भाऊ जिंका. नाही तुझं काय कारण नाही. नाही आमका दुसरा हवेच काहीतरी. रिटर्न गिफ्ट पार्टी सुपारी बघा चान्सच पडलो मला. IML येत नव्हती नारळ घेऊन काय झाला. पुष्पा आवडला की एक कसलो तू का साडी नको झाली. भारी बाय साडी भारीतली आणलेला आहे ना. मग पुष्पान माका साडी नको आमका शिव गोपान नाही. मुळ्याची भाजी घेऊन आता कशी भाजी घेऊन चाललं गो. अकडे दाखव अकडे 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 भाजी घेऊन गेला गोता. भाजी खो खो इल्लो गौऱ्याकडची कवरा घेतलं पॅकिंग केलं. ही भाजी जुडी आणू घेंका पिठा तुझ्या मम्मीची तुझ्या टांग मम्मीची प्रेझेंट पाकिटा तुमची देवची रवली कमी आहे. ही बघा पाकिट ठेवलं. गो पुष्पा धर. तर मित्रांनो बघितलात गंमत करी याच्यात करी मजा होती. 2 मुळ्याच्या जुडीये 2 नारळ सुपारी खय गो मुळ्याच्या जुडीये भाजी बिजी घेवायची हातात दिसा कवी पुष्पा घेऊन गेला हांजा बाय. तरी पण ही बघा धर गो पुष्पा धर. मरता पुष्पा रागावला आता. थांब माहिती फोटो काढूचा. थांब असो मामाने आणलेलं गिफ्ट. च्या पुष्पाक नकोच होत रवा दे काय किल्ला. पुष्पा विनू नाही दिल्या ना. धर विनूचं गिफ्ट पुष्पाचा राहुला देवचा. ते का नकोच रवा दे त्याका लय मस्ती आहे. धर तुका काय मस्क्या लागू गावायला होय. धर या विनून दिल्यान खाली बघ तू ना बघले देखल्याशिवाय गिफ्ट आपला फोटो काढूया एक सेल्फी. चल लवकर. कसा वाटला तुमका. भारी होते. बघा भाऊबीजेची भेट बघा काय कोणाकच माहित नव्हतं. पिंक्या पाल्याची भाजी ना. आता एका मुळ्याची आणल्यावर पाल्याची हवी झाली. हे बाबा चल. तर हे बघा नारळ बिरळ घेऊन चालला. अशा प्रकारे आमची भाऊबीज साजरी करूची होती. त्याच्या बाहेर त्यांनी ह्या घेतल्यानी बिदागी ती वेगळीच. हेनीच सांगितलेलं साडी बिडी आणू नको म्हणून आमका. मागच्या व्हिडिओ धच माझ्या जुन्या पुराने साडी आणली जुने म्हणजे नवीन होते. नवीन आणलेले होते. तळे बाजारात नवीन आणलंय मी. ते माहित आहे मग नाही ते काटापदराचे आणलं तर नको म्हणून सांग. काटापदराचे कोण कशा खाणी. तर एवढे सगळी जेवणाची गडबड चाललेली आहे. पुष्पा मेला म्हणता काय आणलास. अरे माका आठवत नाही काय घेऊन जायचा काय घेऊन जायचा. आईला म्हटलं आयत्या टायमाक म्हटलं तळे बाजारात जाऊन येऊ कधी.
माका तर काय सुचव ना बॉक्स नाही बंगलो भेटा तू एक बॉक्स दिलेलो होतो तो खोललं मोठोच झालो तो मोठो झाल्या नाना झाल्या नारळ भर 2 एका गुरु नानाच पण भेटलो जास्त व्हिडिओ करतो गिफ्ट आणलं गिफ्ट आमचा मला फोडून झाला आधी तू नव्हतंच ना यांनी 2 नारळ असले मोठे ते बघण्याचे जोडी आणि ते सुपारी न्यूजात करणार नारळ श्रीफळ मग आवाज करतो. आता पुढच्या वर्षात होय. शांती त्यासाठी तुका कागद सांगत होते कागद आका म्हणून कागद नाही अभियानाकडे गेले अभियान माझे नका तुमका एक चान्स होतो पण 1 किलो मसालो दिला देता असतास तर हो पुष्पा ताच वाटतस की का गो पुष्पा तू बस होय ना ओमे 1 किलो आमका मसाला देता असतास तर मस्त काम मी होता त्यात बघला नाही तुम्ही आम्ही भाव सगळे येऊचे म्हणून ह्या बघ काय केलं ना मटणाचं बेत केलं मोरी आणले एवढी कोण गुंदली लावलेली एवढी होती होय ना गुंदली होती त्याचे काय रे पडल्याने बघ तू कुठे गेलास ते काय तू असं काय करतोयस मधीच आता हे वाटेत गावल्या एसटीन आणले चुकले अभ्यास रामध्ये बाद झालं मॅडम मध्ये आहेत ना मॅडम मध्ये आहेत दीपिका मॅडम बिस्किटचा पुडा फोटोवर माझी मला साधं सामान्य गिफ्ट नसता वाईच 5 मिनिटापूर्वी येऊ का होतास चल उद्या जाऊया उद्या ते ताबडतोब आपण जाऊया काय तरी झाला हे बघ रे होता काय बाबा होता काय बघा घालून डायरेक्ट तू अशीच घालते ना पण ती काढ ही काढ हा होतली ही काढ हकडे बघ. होतली. अरे हकडे नाव घे घालून बघ तू काय बघत तू बघला साडीच बघित र हर्षाकडे शिवूक टाकी बघ रे काय? ही बघ तू काय ही माझी ही माका मस्त कलर चल चल झाला ह्या मस्त कलर चल झाली खोल मोठा फक्त अरे जरा. होता काय बघ चल आवडलो होता काय लाव घे हो कलर काय तू अरे बघ तरी कसं आता घालून बघ हे तर तू चांगलं. एक size सांगलं तू साडी बघित राहू बघ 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 त्याच्यात खायची साडी येते बघ तुका शिवूक टाकूची असतात तुका साडी दिलाय त्याच्या शिवूक खायचे पैसे देतोय ता. माझ्या बहिणीची आडवी अरे बघ, तू नाही आणू शकत. चला शिजला की काय हे बघा अकडे मासे तकडे मटणा हव्यात ते केलेला खाऊचा फक्त पटापट शिजला कशाचा तिकला बघा लाव मी अशा प्रकारे तुम्हाला जेवायला वाटते लिंबू कापते पटापट पटापट हे मी काल आपल्या त्या लिंबूनीचा एक लिंबू ते आहे. दिसतंय मला लिंबाच्या कलरवर ना सांगून आणलेलं तुला माहिती नाही सांगितलं नाही कोणी नाहीच सांगितलं आमचं कोणी नाही सांगितलं तुका सांगायचा काय या त्याच्यात हे बघा जेवणाची मंडळी बसली आहे मागण घ्या काय तमाशा लाजा नको ओमे हे फेमस खाणार हो आहे. ह्यो शोधून खाणार. ह्यो शोधून तू काय आणलं खाणार. जिरकण नको माझी आयडिया बरी होती गुलाबजाम आणखी भजी करून ही आयडिया बेस्ट होती तेल मासे चांगले मटन बरं झाला काय कळतच नाही मला काय जेवचं इथं सुधरत नाही मला तुमका गिफ्ट दिले ते मला कसा तरी होकला नाही ए भाकरी घ्या रे भाकरी घ्या. भात नको मला ह्यो पण श्रीखंडच खाता चैतन्य माझी भूक तर विसरलोय तुमका बी गिफ्ट दिल्यावर ना चैतन्य सांगत होतो ए भाकर वाचवा तू गाय एकाक दी पाडो एकाक दी आणि रेडो एकाक दी फॅन लावा त्यांका गरम झाले ते तरीच ते तर मंडळी खास आकर्षक भाऊबीजीच्या बहिणींका बघण्यासाठी हे बघा चैतन्याचा डान्स बघूचो बहिणींसाठी खास आणि भावांसाठी हे बघा तर आता बघा चैतन्य आपला डान्स करतोय
बरोबर आकलन दाखवू नको, मर्यादा मोड नको, मेरे पाय ठेवू नको, पदर उडवीत उडवीत वाऱ्यावर पेवा नको, पदर उडवीत उडवीत वाऱ्यावर पेवा नको, एकटाच उंडरा नको, पाठीला काळो बोको, पदर उडवीत उडवीत वाऱ्यावर पेवा नको, पदर उडवीत उडवीत वाऱ्यावर पेवा नको. कोणासाठी म्हटलं या गाणं? टाळ्या तरी वाजवा. वा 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 वा. म्हटलं ये कोणाक म्हटलं? या बाईवर तयार केलं की गवळण ना. बघ तुका तरी येता काय? ए दाखव, एका दाखव म्हणान. पळ दे ये ये तू बघ बघलं. अरे काय तू काय बघत? तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या चैतन्याच्या गाण्यात सांगता झालेली आहे आपल्या कार्यक्रमाची भाऊबीजेच्या. चैतन्य वा वा वा. मेरे पाय ठेवू नको. पुढे का कोणासाठी? सक्कूसाठी, बाईसाठी बनवण्यासाठी. तर चला अशा प्रकारे मंडळी इथे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. गिफ्ट कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. नारळ श्रीफळ गो. चला चल मोबाईल काय बाय काय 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 ऐशा पान बिन काय तर खा घे माझू बायचो क भाई का मोबाईल घे. तिने चैतन्य उगीच नाही त्याच्यावर गवळण काढल्या ना. पाठी लागत काळो बोको. उडवा नको बरोबर. मेरे पाय ठेवू नको. घेऊन जा. चला कधी गवळ मला तुका कड ना वरना.